आणि इकडे सुद्धा आंबे असतात. ते काकी कसे आंबे? 600 रुपये डझन. इकडे एक चौक असा, चारही साईडला रस्ते जातात वेगवेगळे. पण या समोर तुमका दिसतात गाईचा तूप काढलेला तुमच्याकडचाच, गावठी तूप. तर या काकांकडे सोललेले गरे मिळतात. ते बघा कापे गरे आहेत फणसाचे. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा खूप खूप स्वागत. मित्रांनो, कोकणातील मंदिरं जर बघूची झाली ना तर तुम्ही म्हणजे एक 4-5 महिने कसेच निघून जातील, पण मंदिरं बघून संपायची नाही. तुम्ही जसं मागे बघतास पडेलचा हा भावकादेवी मंदिर, एवढा सुंदर मंदिर आहे ना. आणि मी आता असे पडेलच्या त्याच मंदिराच्या बाजूकच उभो. तर मित्रांनो, आज हा गुरुवार आणि गुरुवारी हा पडेलमधलो आठवडी बाजार. तर आपल्या आठवडी बाजारच्या सिरीजमधलो ह्यो एक सगळ्यात महत्त्वाचा बाजार असा, म्हणजे सगळ्यात सिंधुदुर्गातलो मोठो बाजार म्हटलास तरी चलात. तर टायटलवरून तुमच्या लक्षात दिलं असतं, थंबनेलवरून, आणि बरेच जण आपल्या इकडचे सबस्क्रायबरसुद्धा असतील. तर आज तुमका मिळतलो गुरुवारचो आठवडी बाजार बघू पडेलमधलो. तर पडेल येतं आपल्या देवगडमध्ये, आणि देवगडचं एक असा ठिकाण आहे पडेल कॅन्टीन, ज्याचं नाव आहे. पडेल कॅन्टीनच्या इकडनं आपण विजयदुर्गात जाऊ शकतो. त्यानंतर पडेल गावामध्ये एक रस्तो येतात, एक रस्तो जाता आपल्या देवगडमध्ये, आणि दुसरा रस्तो जाता तरळे मार्गे रत्नागिरीमध्ये. तर तो तुमका पुढे बघूकच मिळात. पण ह्यो व्हिडिओ न चुकवता, म्हणजे स्किप न करता पूर्ण बघा व्हिडिओ. नक्कीच तुमका आवडात अशी अपेक्षा असा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर सबस्क्राईबचा बटन नक्कीच प्रेस करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आपण सुरुवात करूया, चला. मित्रांनो, तुमका समोर दिसताना आता श्रीराम माध्यमिक विद्या मंदिर म्हणजे हायस्कूल असा, आणि यासाठी कॉलेज असा, आर्ट्स आणि कॉमर्स, कला आणि वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय पडेल. तर ह्यासाठी कॉलेज आणि यासाठी हायस्कूल. तर तुमच्यापैकी नक्कीच कोण कोण होते या हायस्कूलला किंवा कॉलेजला, नक्कीच कमेंट करा. तर मित्रांनो, आता माझ्याबरोबर हार्दिक असा, आणि आम्ही आता हे बघा खय उभे असो, आय लव्ह पडेल असा लिहिलेला पडेलच्या बरोबर नाक्यात उभे असो आम्ही. तो माझ्या मागचा रस्तो तुमका दिसता ना, तो गेलो विजयदुर्गामध्ये. ह्यो रस्तो मागण्या एसटी येताना तो गेलो पडेलमध्ये. ह्यो रस्तो दिसता तो रत्नागिरीमध्ये गेलो, म्हणजे आपल्या तरळे मार्गे रत्नागिरी. आणि ह्यो समोरचा रस्तो आहे ना तो देवगडमध्ये गेलो आपल्या. तर मित्रांनो, आता तुमका मी दाखवतोय चारही साईडला ना जवळजवळ 100 मीटरच्या अंतरावर, म्हणजे डिस्टन्सवर आपले बाजार आहेत. म्हणजे ह्या चौकातनं या साईडीक 100 मीटर, या साईडीक 100 मीटर असे बाजार आहेत. आणि ह्यो बहुतेक ना ह्यो सगळ्यात मोठा बाजार होऊ शकता. मी तुमका दाखवते काय काय येतं, आणि आपल्या ह्या बाजारामध्ये काय आपल्याला नवीन बघूक मिळतात तासुद्धा बघूया, चला. तरळ्या साईडीक जाताना आपल्याक ना ह्यो पहिलं पेट्रोल पंप मिळतं बघा. तर हैसून आपला बाजार स्टार्ट होता. तो पुढचं टॉवर आहे ना, त्याच्या टॉवरच्या पण पलीकडे आहे, आणि ह्या साईडीक देवगड साईडला पण आहे. तर पहिलीच इकडे तुमका कपड्याची दुकानं दिसतं. ती जवळजवळ 1, 2, 3, 4, 5 ते 6 कपड्याचीच दुकानं होती बघा. तरी सगळी घरगुती भांडी येते बघा, टिफिन बॉक्स सगळे, टोप बीप चमचे विमचे सगळे इकडे दिसतात तुमका. आणि या बाजूला आपली सुकी मच्छी आहे. सुकी मच्छीचा रेट काय आहे काका? 50ला 2 आहे, 50 रुपयाला एक आहे. हे 50ला 2, तो 40. बोंबील बघूया जरा. खायचे आहेत एक पुढच्या मार्केटचे आपल्या शिवडी मार्केट. शिवडी ही 100 रुपये पाकिट आहे. अच्छा, हे बघा बोंबील. असे वेगवेगळ्या प्रकारचे काकांकडे सुकी मच्छी आहे सगळी. दोडिया बांगडा आहे. अच्छा, काकांकडे चिंचेचा आंबाटा पॅक केलेला आहे. 50 रुपये ना काका? 50 रुपये फक्त. आणि तिकडे काकांकडे सगळे मसाल्याचे आयटम होते बघा. मसालो पण वेगवेगळ्या प्रकारचो, आणि मसाल्याचे साहित्य पण आहेत. फक्त मिरची नाही आपल्याकडे इकडे. हो, असो चारही साईडीक जर बाजार भरलो ना तर बाजारात खरोखरच फिरल्यासारखे वाटतं. आणि यासाठी गावठी बाजार आहे सगळं, जो आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतोच. गावठी काय काय आणि त्याचे रेट पण बघतो. तर पुढे जाऊया, आधी पुन्हा रिटर्न येऊया परत पाठी. तर तो समोर रस्तो गेलो ना, तो खाली विजयदुर्गामध्ये गेलो आणि त्यासाठी बघा पार्किंग केलेले सगळे बाजारातले गाडी आहेत. या साईडीक आपल्या भाजीची दुकानं चालू होतात सगळी. मगाशी जशी कपड्याची तिकडनं झालेली रत्नागिरीपासून चालू, या साईडीन भाजीची सगळी दुकानं चालू झाली आहेत. अच्छा, मिरची नाही ना काका आपले तरळ्यातले व्यापारी असत. काका तुम्ही कुठून आणता भाजी? बेळगाव की कोल्हापूर? कोल्हापूर. चांगली घ्यायची असतात कोल्हापूर असतात आणि सेंकेश्वर निप्पाणी असं. ओके ओके.
तर तरड्यातलो बाजार पण मंगळवारी असता, आपण तो सुद्धा शूट करू एकदा. हो, त्यासाठी एक मिरचीचे रेट बघूया काय आहेत ते. तर इकडे मिरचीचे व्यापारी बसले ते बघा इकडे, आणि 200, 160 अशी वेगवेगळ्या प्रकारची यांच्याकडे मिरची आहे सगळी. तर इकडे एक मसाल्याचं दुकान आहे, तिकडे ह्याचं दुकान आहे आपल्या किराणा मालाचं, सगळे मसाल्याचीच साहित्य ते बघा. आणि इकडे हिरवो मसालो, मच्छी मसालो, मटन मसालो, भाजको मसालो, असे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले ते बघा दिसतात आपल्याकडे. काय कशी आहेत लिंबा? तर ही 50ला 6 लिंबा होती बघा, आणि ही 50ला 8. अच्छा, वेगवेगळे. आणि ह्यो कसं वाटो? 20 रुपये वाटो आहे बघा, लावलो आहे इकडं. तो आल्याचो पण 20 रुपयेचा ना, 20 रुपयेच वाटो. तर काकांकडे एवढाच आहे फक्त, आला आणि लिंबू. तर आपण मागेच आंबरडच्या बाजारात बघितलेलं ताकाची बॉटल सेम 25 रुपये, आणि या काकीकडे पण 25 रुपयेचा. काकी खाई नाही तू वाड्यात ना, जवळ नाही घ्या काकी. आणि काकीने आणलेलं नारळ सुद्धा. आणि नारळ कसे आहेत म्हटलं? 40 आणि 50. तरी बऱ्याच प्रकारचे मोठे नारळ आहेत बघा. आणि हे भिजवून ठेवलेले आहेत, कारण ऊनच एवढा आहे ना की नारळांका तडे जातात. हे दिसतात तुमका हे बघा, हां उन्हात, त्याच्यामुळे हे भिजवून ठेवलेले आहेत, नाहीतर तडे जातात नारळांका. तर 40 आणि 50 दोन. आणि हे आंबे कसे आहेत? आंबे हा काकी, आंबे कसे आहेत? आंबे 800 रुपये. किती आहे ते? 15 आंबे आहेत, 800 रुपये. आणि पिके आहेत सगळे, देवगड हापूस. तर या काकांकडे सोललेले गरे मिळतात ते बघा, कापे गरे आहेत फणसाचे आणि सोललेले आहेत. हे कसे दिलास फणसाचे गरे? 80 रुपये किलो. किलोवर देतास? 80 रुपये किलो होते बघा. हे भाजीचे आहेत गरे. म्हणजे बिटके 120. किती पण? 120चे 1 किलो, 1 डझन. 1 डझन. अच्छा. केशर 500 रुपये. केशर आंबे मोठे आहेत काकांकडे. 500 रुपये डझन. हे अर्धा डझन, म्हणजे 250 रुपयाचे आहेत ते केशर आंबे आहेत. टेस्टला मस्त असतं ते आंबे. तर इकडे पण तुमका बिबे भोग मिळतात बघा. 20 रुपयाचे आहेत ते 10, म्हणजे 2 रुपये साधारण एक. ह्यो पणच कसो? पिको. तू खायची ती सौंदळ. अच्छा, ह्या खायचा ते गाईचा तूप काढलेला तुमच्याकडचाच? गावठी तूप. अरे वा, 400 रुपये आहे. हा बघा तूप, प्युअर तूप एकदम. तिकडे मस्त आहे ते. किती रुपये? 50 रुपये. नवीन म्हणजे ह्या वर्षीच्या आंब्याचा 75 रुपये एवढा. 300 रुपये किलो ना, मग पाव किलो 75 ना, बरोबर. तर मित्रांनो, समोर रामेश्वर मेडिकल, त्याच्यानंतर इकडे आशीर्वाद फुटवेअर आणि मयूर स्पोर्ट सुद्धा असा. तर मयूर स्पोर्ट आहे ना, ह्या आपल्या कट्ट्यावर सुद्धा असा, जे टी शर्ट प्रिंटिंग वगैरे आहेत ते. आणि काकांकडे पापड आहेत वेगवेगळे. काका किती प्रकारचे आहेत पापड? हे साधारण 7 प्रकारचे वेगवेगळे पापड आहेत. किती रुपये पॅकेट या? 20 रुपये. ह्या खायचा पालकचा? अच्छा, ह्या सगळी पाकिटा 20-20 रुपयानंच आहेत. घरगुती पापड आहे ते. अच्छा, तसे वेगवेगळे पापड आहेत बघा. तर पडेल कॅन्टीनच्या बाहेरच एक भाजीचं दुकान आहे, आणि मस्त हिरवीगार भाजी आहे, ओली हिरवीगार एकदम. 20 रुपया मोठी पेंडी आहे बघा. ₹50 रुपयाचे गरे आहेत, पिके फणसाचे कापे गरे असत. आणि किती आहेत आतमध्ये ते माहीत नाहीत, पण आतमध्ये ठेवलेले आहेत ते 50 रुपयाचेच आहेत. तर मित्रांनो, समोर तुमका दिसता ना, आता पडेल कॅन्टीन आणि या स्टॉपचं नावच ता पडेल कॅन्टीन. इकडे एक चौक असा, चारही साईडला रस्ते जातात वेगवेगळे, पण या समोर तुमका दिसता आता पडेल कॅन्टीन. खूप वर्षांपूर्वी इकडेचा कॅन्टीन होता, ज्यामध्ये तुमका वडे भजी चहा वगैरे मिळायचा. तर त्या कॅन्टीनच्या नावावरून पडेल कॅन्टीन या स्टॉपचं नाव पडलेलं असा. आता बरीचशी दुकानं झाली आहेत चारही साईडला. त्या बाजूक पण आहेत, रत्नागिरी रोडला, या देवगड रोडला पण आहेत. इकडे पडेलच्या साईडला जाता तो त्या रस्त्यात पण होतं, विजयदुर्ग साईडला जाता त्या, आणि त्या बाजूक पण असत. पण या स्पॉटचं नावच हा पडेल कॅन्टीन.
खूप जणांका माहिती असताला. शाबास एक नंबर आवाज. तर हे का तुम्ही ओळखत असताला, आमच्या विरणीच्या बाजाराच्या व्हिडिओमध्ये पण होती. बरोडाच्या बाजारमध्ये जसे आपण म्हणजे वेगवेगळी ह्या बघितलेलं, एका बाजूक भाजीची दुकानं, एका बाजूक गावठी दुकानं अशी, त्याचप्रमाणे या साईडीक कपड्याची दुकानं त्या रोडला, रत्नागिरीच्या रोडला, आणि ह्या बाजूक भाजीची दुकानं ती पण ह्या साईडी. उजव्या बाजूक मिरचीची दुकानं आहेत, मिरचीची सगळ्या दुकानं, आणि डाव्या बाजूक गावठी बाजार आहे सगळं. ते गावठी बाजार सगळे भाजीपालो वगैरे घेऊन येलेले आहेत ते. देवगड जास्त महत्त्व शेंग्यांचा. प्रत्येकाच्या घराकडे तुमका शेंगे मिळतले आहेत बघू. आणि हे 20 रुपये ते बघा, 300. आणि इकडे सुद्धा आंबे असतात. ते काकी कसे आंबे? 600 रुपये डझन. 14 आंबे आहेत. अच्छा. कशी आहे ही कांद्याची पात? 20 रुपयात 3. 10 रुपयाची. आणि पुदिना? पुदिना पुदिना पण 10 रुपये. इकडे भाजीचं दुकान आहे बघा, दिसतं तुमचं आता. फ्रेश भाजी आहे सगळी. आता एक रोड राहिलो, तो म्हणजे देवगडात जाणारा रोड. आणि त्यासाठी पहिली ही 5-6 दुकानं जर बघितली ना, तर हे खारी बटर टोस्ट वगैरे सगळे हे जे दिसतात ते, शेव चिवडं वगैरे. आणि त्याच्या पुढे सगळी फळांची दुकानं असत, कळिंगण किंवा इतर बाकीची फळा. तर हे काका ना आपले पंढरपूरवरनं कळिंगणा घेऊन दिले आहेत. इकडे 30, 40 आणि 50 अशी लाईनमध्ये लावलेली कळिंगणं असत. आणि काका बोलतात की 10 टन गाडी पूर्ण भरून घेऊन येतात ते. आणि सगळे बाजार करतात आठवड्यातले, आपल्या सिंधुदुर्गातले मालवण, ओरोस, कुडाळ, कट्टा विट्टा सगळे बाजार करतात. आणि आता असत पडेल कॅन्टीनच्या बाजारमध्ये काका. तर इकडे फळांचं दुकान असा, मोठं दुकान असं, सगळ्या प्रकारची फळं होती बघा. आणि हे आवाकाडो याचा फळ आता मी कधी बघितलेलं नाही, पहिल्यांदाच बघितलंय फळ. तर 120 रुपये किलो आहे हे. ठेवा. तर मित्रांनो, त्या नाक्यापासून म्हणजे कॅन्टीनपासून
थोड्याशा अंतरावर देवगड साईडला आपल्या ओम गणेश कॉम्प्लेक्स असा, तिकडे बऱ्याच प्रकारची वेगवेगळी दुकानं ती बघा. इथपर्यंत बाजार असता तो. इकडे कळिंगणाची दुकानं, वेगवेगळ्या फळांची दुकानं ही ह्या रोडला असतात सगळी. आणि जे बेकरीचे आयटम आहेत ते शेव, चिवडा वगैरे सगळा. तर मित्रांनो, डिजिटल इंडियाच्या या छोट्याशा दुनियेमध्ये तुम्ही घर बसल्या काहीही ऑर्डर करू शकतास आणि तुमका घर बसलं तर हातात पण मिळतला. पण कोकणी बाजारपेठा म्हणजे हे जे आठवडी बाजार आहेत ना कोकणातले, त्यामध्ये मिळणारे जे वस्तू आहेत ना ते तुमका कधीच घर बसल्या तुम्ही मागवू शकत नाही. त्यासाठी तुमका कोकणातल्या आठवडी बाजारांमध्येच यायचं लागतला. तर कोकणी बाजारपेठा हे आठवडी बाजार जिवंत ठेवण्याचा आपल्या चॅनल थ्रू छोटंसं प्रयत्न. आणि पडेल कॅन्टीनचा बाजार शूट करून आम्ही जातानाच एक मध्येच वाटेत आपलं एक विमलेश्वर मंदिर मिळतं, तर त्या मंदिराच्या इथे येलो. आणि एवढं थंड हवा इकडे, आजूबाजू पाणीसुद्धा बघू शकतास तुम्ही. या बघा इथे वेगवेगळी बऱ्याच प्रकारची कुंड असत, खाली वाहता पाणी असा, वर्षाचे 12 महिने वाहता पाणी. आणि ह्या मंदिराचा इतिहास जो आहे ना तो 5 पांडवांनी एका रात्रीत कोरलेला ह्या मंदिर असा. खूप छान असा मंदिर असा. तुमका जर कधी येण्याचं जर योग मिळालो ना तर नक्की तुम्ही ह्या मंदिराक सुद्धा भेट द्या. आणि कोकणातील आठवडी बाजारांमध्ये सुद्धा फिरा. पर्यटन स्थळं तर फिराच सगळीकडची, पण कोकणातील आठवडी बाजारांमध्ये गेल्यानंतर पण एक तुमका जर समाधान मिळतला ना, फ्रेश म्हणजे जी भाजी असता, त्यानंतर इतर जर बाकीचं तुमका ताक मिळतात, सगळ्याच प्रकारचे तुमका इकडे मिळतात ते, तर त्यासुद्धा खरेदी करा तुम्ही. हे कोकणातील शेतकरी आहेत ना त्यांना पण थोडंसं आधार मिळात तुम्ही जर खरेदी केलास तर. त्यामुळे कोकणातील आठवडी बाजारांमधलीच खरेदी तुम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. मे महिन्याच्या सुट्टी ज्यावेळी तुम्ही येशाल तेव्हा. आणि हे व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर कोण रे ह्यो नावाचं आपला इन्स्टा पेज पण असा, त्याका पण तुम्ही फॉलो करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईबचं बटनसुद्धा दाबा. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.